हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? मजेत ना? मी प्रीती अनंतवार रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते। यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये वाळकाच्या लोणच्याची रेसिपी टाकलेली आहे, त्याप्रमाणेच अजून भरपूर वेगवेगळ्या पदार्थांच्या व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। वाळकाची भाजी बनवण्यासाठी वाळकावरची साल काढून घेतलेली आहे आणि याच्या छोट्या फोडी करून घेतलेल्या आहे। यामधील गर चाळणीने गाळून त्यातील पाणी काढून वाटीत जमा केलेला आहे आणि सर्व वाळकाची इथे छोटे छोटे फोडी करून घेतलेले आहे। 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली। तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यामध्ये बारीक चिरलेला कांदा सुद्धा टाकू शकता। कढईमध्ये 1 चमचा तेल टाकून घेतलेला आहे। तेलच्या कॅनमध्ये जो चमचा असतो त्या चमच्याने मी तेल टाकलेले आहे। तेल गरम होऊ देऊ। तेल गरम झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा मोहरी टाकून घेऊ। मोहरी तडतडली की यामध्ये 1 चमचा जिरे टाकून घेऊ। गॅस स्लो असावा। जिरे मोहरी दोन्ही तडतडल्यानंतर यामध्ये 1 चमचा अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे। तुम्हाला आवडत असल्यास यामध्ये बारीक चिरलेला कांदा सुद्धा टाकू शकता। गॅसची फ्लेम स्लोच असावी आणि चिरलेल्या वाळक्याच्या फोडी तेलामध्ये टाकून घेतलेले सर्व मिश्रण स्लो गॅसवरच परतून घ्यायचे आणि ही पूर्ण भाजी स्लो गॅसवरच होऊ द्यायची। ही एक महत्त्वाची टिप आहे। सर्व मिश्रण तेलामध्ये परतून घेतलेले आहे। यावर प्लेट झाकून एक वाफ येऊ देऊ। थोडा वेळ झालेला प्लेट काढून घेऊ आणि सर्व मिश्रण पुन्हा चमच्याच्या साहाय्याने चांगलं हलवून घेऊया। भाजी वाफताना जर करपत असेल तर यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊ शकता, पण मी इथे भाजी चिरल्यानंतर त्यामधील गरमधून जे पाणी निघालं ते वाटीत काढलेलं होतं, तेच वाळक्याच्या गरमधील पाणी टाकून घेतलेलं आहे। सर्व मिश्रण पुन्हा एकदा हलवून घेऊ। या वाळकाच्या गरमधील पाण्याची टेस्ट खूप छान राहते, आंबट असते, त्यामुळे भाजीची चव अजूनच छान लागते। तुमच्याकडे नसेल तर साधं पाणी सुद्धा टाकून घेऊ शकता। पुन्हा प्लेट झाकून ठेवू आणि एक वाफ येऊ देऊ। 1 मिनिट पुन्हा वाफ आणून घेतलेली आहे। पुन्हा भाजीला हलवून घेऊया। आता ही भाजी शिजली का पाहूया। पहिल्यापेक्षा भाजीच्या फोडी नरम झालेल्या चमच्याच्या साहाय्याने इथे दाबून पाहते। भाजी अर्धवट शिजलेली आहे। या स्टेजवर आपण मसाले टाकून घेऊ। जर तुमची भाजी शिजायची असेल तर पुन्हा एक वाफ आणून घ्यावी। भाजीमध्ये 1 चमचा धनेपूड, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट तुमच्या चवीनुसार टाकावं, 1 चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा हळद, यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे। थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया। वाळकाची चव आंबट असते, त्यामुळे वाळक किती आंबट आहे त्यानुसार यामध्ये साखर किंवा गूळ टाकून घेऊ शकता। साखर व गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार टाकावं। सर्व मिश्रण परतून घेतलेलं यामध्ये 1 चमचा शेंगदाण्याची पूड टाकलेली आहे। सर्व भाजीला पुन्हा एकदा परतून घेऊ। यामध्ये आवश्यकता वाटल्यास थोडंसं पाणी टाकून घेऊ शकता। यावर पुन्हा प्लेट झाकून घेतलेली आहे। थोडा वेळ झालेला आहे। पुन्हा एक वाफ आणून घेतलेली आहे आणि भाजीचा रंग पण सुरेख आलेला आहे। पूर्ण भाजी शिजून तयार आहे। चमच्याच्या साहाय्याने आपण इथे वाळकाच्या फोडींना चमच्याच्या साहाय्याने मी इथे कट करून घेतलेला आहे आणि अगदी सहजतेने वाळकाच्या फोडी कट होत आहे, म्हणजे आपली भाजी शिजून तयार आहे। आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही यामध्ये साखर किंवा गूळ टाकून पुन्हा भाजीला छान परतून घ्यावे। गरमागरम भाजी मी इथे बाउलमध्ये सर्व करून घेतलेली आहे। ही भाजी लच्छा पराठा, साधा पराठा किंवा पोळीसोबत, भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता। अशा पद्धतीने तुम्ही कधी भाजी बनवली नसेल तर नक्की बनवून पहा। तुम्हाला पण ही रेसिपी नक्कीच आवडेल। या व्हिडिओप्रमाणेच वाळकाचं चटपटीत लोणचं, गाजराचं लोणचं अशा बऱ्याच वेगवेगळ्या पदार्थांच्या लोणच्याची रेसिपी इतर व्हिडिओसुद्धा यूट्यूबवर अपलोड केलेले आहे। काही व्हिडिओंची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे। आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा। अशाच वेगवेगळ्या रेसिपी जाणून घेण्यासाठी प्रीती अनंतवार रेसिपी चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना नक्की शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद।